जिल्ह्यात सर्वत्र दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे। वैभववाडी तालुक्यात या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत। खांबाळे येथील श्री अधिष्ठी मंदिरात पारंपरिक गजनृत्य सादर करण्यात आले आहे। या गजनृत्याची क्षणचित्रे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।